देखील त्यांनी केले। 2019 मध्ये पश्चिम बंगालचे राज्यपाल म्हणून त्यांची नियुक्ती झाली। त्या काळामध्ये सातत्याने संविधानाची पायमल्ली होणार नाही याकरता त्यांनी अतिशय कडक निर्णय घेतले आणि तिथल्या सरकारसोबत समन्वय साधून कधी आवश्यकतेनुसार कडक निर्णय घेऊन त्यांनी संविधान हे सर्वोपरी आहे अशा प्रकारचा त्या ठिकाणी एक नियम तयार केला आणि त्याचा दंडक घालून दिला। खरं म्हणजे संसदीय कामकाजाचा त्यांचा अनुभव दांडगा आहे आणि ते विधितज्ञ देखील आहेत, सिनियर काउन्सिल आहेत, देशामध्ये उत्तम त्यांचं नाव आहे। अशा प्रकारचा एक विधितज्ञ हा कायदे मंडळाच्या प्रमुखपदी आणि उपराष्ट्रपतीपदी त्या ठिकाणी ते निवडून आले, ही खरोखर अत्यंत आनंदाची गोष्ट आहे। मी त्यांचे देखील अतिशय मनापासून अभिनंदन करतो, त्यांनाही पुढील वाटचालीकरता शुभेच्छा देतो। माननीय राष्ट्रपती महोदया आणि माननीय उपराष्ट्रपती महोदय या दोघांच्याही अभिनंदनाचा प्रस्ताव या ठिकाणी मी मांडतो आणि माननीय सभापती महोदय आपल्याला विनंती करतो की हा प्रस्ताव पास झाल्यानंतर आपल्या विधानमंडळाच्या मार्फत दोन्ही सभागृहातल्या प्रस्ताव जे आहेत ते माननीय राष्ट्रपती आणि माननीय उपराष्ट्रपती यांना आपण पाठवावे अशा प्रकारची आपल्याला विनंती करतो। पंचायत सदस्य होते। भुवनेश्वर येथे रमादेवी महाविद्यालयातून 1979 मध्ये त्यांनी कला शाखेतून पदवी धारण केली। त्यानंतर ओरिसा सरकारच्या सिंचन खात्यात त्यांनी कारकून म्हणून त्या ठिकाणी काम केलं। 1997 मध्ये रायरंगपूर नगरपंचायतीच्या नगरसेवक म्हणून त्या निवडून आल्या। त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या अनुसूचित जमाती मोर्चाच्या राष्ट्रीय उपाध्यक्ष म्हणूनही काम केलं। श्रीमती द्रौपदी मुर्मू या ओडिशा राज्याच्या मंत्री म्हणून 2000 ते 2004 आणि 2004 ते 2009 या ठिकाणी रायरंगपूर विधानसभा मतदारसंघातून आमदार म्हणूनही त्या निवडून आल्या आणि मंत्री म्हणूनही त्यांनी काम केलं। खरं म्हणजे ओडिशामधील जेव्हा भारतीय जनता पार्टी आणि बिजू जनता दल यांचं युतीचं सरकार होतं त्या काळामध्ये त्या 2000 ते 2002 वाणिज्य आणि वाहतूक खात्याच्या राज्यमंत्री आणि 2002 ते 2004 या कालावधीत मत्स्य व्यवसाय आणि पशुसंसाधन विकास राज्यमंत्री होत्या। श्रीमती द्रौपदी मुर्मू यांच्या कामाची पद्धत ही तळागाळात जाऊन करण्याची होती। त्यांचा सभागृहातला परफॉर्मन्स आणि सहभाग हा देखील अत्यंत चांगला होता आणि त्यामुळे 2007 मध्ये ओडिशा विधानसभेच्या वतीनं आमदारांना दिला जाणारा सर्वोत्तम आमदार पुरस्कार किंवा सदस्य पुरस्कार ज्याला नीलकंठ पुरस्कार म्हणतात, हा पुरस्कार देखील सन्माननीय श्रीमती मुर्मूताई यांना त्या ठिकाणी देण्यात आला। 20 वर्षाच्या दांडग्या अनुभवासह त्यांनी आपल्या संपूर्ण कार्यकाळामध्ये ओरिसा सारख्या राज्यातील जे आमचे आदिवासी बांधव आहेत त्यांच्या सक्षमीकरणाकरता मोठ्या प्रमाणात प्रयत्न केला। विविध योजना त्यांनी राबवल्या। खरं म्हणजे श्रीमती द्रौपदी मुर्मू यांना 6वी-7वीत शिकवणारे शिक्षक विश्वेश्वर महतो आज 82 वर्षाचे आहेत। ते असं सांगतात की द्रौपदी मुर्मू लहानपणापासूनच हुशार होत्या आणि फावल्या वेळेत महापुरुषांची चरित्र वाचायच्या। ते असं म्हणाले की द्रौपदी मुर्मू या वेळेत शाळेत यायच्या आणि सर्व प्रश्नांची अचूक उत्तरं त्या द्यायच्या। काही समजलं नसेल तर प्रश्न विचारायच्या आणि ते असं म्हणाले त्यावेळेसच मला असं वाटलं होतं की ही मुलगी शिकून मोठी अधिकारी होईल पण राष्ट्रपती होईल असं मात्र कधीच मला वाटलं नव्हतं। आज त्यांनी इतिहास रचलाय। अशा प्रकारे अत्यंत अभिमानाने त्यांच्या शिक्षकांनी त्यांच्यासोबत त्यांच्या संदर्भात हा सगळा विषय त्या ठिकाणी मांडलाय। खरं म्हणजे राष्ट्रपती होण्यापूर्वी
मयूरभंज येथे एका छोट्याशा स्वतःच्या घरामध्ये त्या ठिकाणी राहत होत्या. वयाच्या 64व्या वर्षी त्या झारखंडच्या पहिल्या राज्यपाल झाल्या, पहिल्या महिला राज्यपाल झाल्या. आणि महिला राज्यपाल म्हणून किंवा त्या झारखंडच्या राज्यपाल म्हणून अतिशय उत्तम काम त्यांनी केलं. झारखंडमध्ये सर्व पक्षाच्या लोकांची ही मागणी होती की यांना पुन्हा झारखंडच्या राज्यपालपदी ठेवण्यात यावं. आणि त्या एकमेव राज्यपाल अशा आहेत झारखंडमध्ये की ज्यांनी 5 वर्ष तर पूर्ण केलेच, पण 5 वर्षाच्या पलीकडेही पुन्हा त्यांची नियुक्ती झाली आणि जवळजवळ 6.5 वर्ष झारखंडच्या राज्यपाल म्हणून त्यांनी काम केलं. खरं म्हणजे वैयक्तिक जीवनात खूप संकटांचा सामना त्यांना करावा लागला. दलित, आदिवासी, लहान मुलं यांच्या उत्थानासाठी झटणाऱ्या श्रीमती द्रौपदी मुर्मू यांची व्यक्तिगत जीवनातील संकटांमुळे फार मोठी होरपळ झाली. एका पाठोपाठ त्यांची दोन्ही मुले, पती आणि आई यांचं निधन झालं. अशा परिस्थितीत सामान्य माणूस असता तर तो कोलमडला असता. त्याही कोलमडल्या, पण पुन्हा उभ्या राहिल्या आणि त्यांनी स्वतःला समाजाप्रती समर्पित केलं. आजही त्यांची कन्या ही बँकेमध्ये नोकरी करते आणि त्यांच्या या संपूर्ण कामामध्ये कुठेही आता आपली आई राष्ट्रपती झाली आहे हा भाव नाही आहे, कारण ते संस्कार आपल्या घरी त्यांनी त्या ठिकाणी दिले आहेत. त्यांनी खरं तर हे सगळे दुःखाचे दिवस विसरून त्या पूर्णपणे ताठ मानेनं त्या ठिकाणी उभ्या राहिल्या. आज देशाच्या पहिल्या आदिवासी महिला राष्ट्रपती म्हणून, दुसऱ्या महिला राष्ट्रपती म्हणून या ठिकाणी त्या कार्यरत आहेतच, पण त्यांच्याशी ज्यांचा संबंध आला त्यांना देखील त्यांच्या विनम्रतेनं मोहिनी पडते. त्यांच्या वाणीमध्ये गोडवा आहे. प्रत्येकाला त्या सन्मान देतात, प्रत्येकाशी आपुलकीनं बोलतात. एक आपण असं समजतो की राष्ट्रपती म्हणजे आपले पालक, ही पालकाची जी भूमिका असते त्या पालकाच्या भूमिकेत नेहमीच ते आपल्याला पाहायला मिळतात. आणि म्हणून खरं तर या निमित्ताने मी देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांचंही अभिनंदन करेन आणि त्यांचे आभार मानेन की त्यांनी आणि एनडीएच्या सगळ्या नेत्यांनी मिळून हा एक अतिशय चांगला निर्णय घेतला आणि या आपल्या स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षामध्ये देशाला एक आदिवासी महिला राष्ट्रपती म्हणून मिळाल्या. देशाचा सन्मान आहे, आदिवासी समाजाचा सन्मान आहे, पण सर्वात जास्त देशाच्या लोकशाहीचा सन्मान आहे. आणि याकरता भारताच्या संविधानाला आम्ही सलाम करतो की ज्या संविधानानं ही व्यवस्था या ठिकाणी उभी केली. एक सामान्य शिक्षिका भारताची राष्ट्रपती होईल हे भारतीय लोकशाहीचे किती नितांत सुंदर आणि विलोभनीय अशा प्रकारचं रूप आहे. त्याचा हा प्रवास प्रत्येक भारतीयाला प्रेरणा देणार आहे आणि म्हणून मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. माननीय उपराष्ट्रपती श्री जगदीप धनखडजी यांच्याही अभिनंदनाचा प्रस्ताव या ठिकाणी मी मांडतोय. भारताच्या स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षात सामाजिक क्रांतीचे चक्र गतिमान झाल्याचा संदेश नुकत्याच झालेल्या राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती निवडणुकीतून आपल्याला मिळाला आहे. महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची राष्ट्रपती झालेली नेमणूक देशातील आदिवासी समाजाचे प्रतिनिधित्व करणारी आहे. तर माननीय उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या नेमणुकीने शेतकऱ्याचा एक सुपुत्र हा उपराष्ट्रपतीपदी पोहोचलाय, याचा देखील आपल्याला आनंद आहे. नवनिर्वाचित उपराष्ट्रपती श्री जगदीप धनखडजी हे राजस्थानच्या झुंझुनू किथाना गावाचे आहेत. त्यांचा जन्म 18 मे 1951 मध्ये याच गावात झाला. ते अजूनही या गावाशी जुळलेले आहेत. त्यांच्या वडिलांचे नाव गोकलचंद आणि आईचे नाव केसरी देवी होते. श्री जगदीप धनखड त्यांच्या 4 भावांमध्ये दुसऱ्या क्रमांकावर होते. त्यांचे प्राथमिक शिक्षण हे गावातील सरकारी शाळेत झालं. गावात प्रवेश करताच त्यांचं त्या ठिकाणी शेतीतलं घर लागतं. या घरामध्येच त्यांनी गावात महिलांसाठी शिवणकाम प्रशिक्षण केंद्र उघडलं. मुलांसाठी इंग्लिश स्पीकिंग क्लासेस सुरू केले. संगणक अभ्यासक्रम देखील त्यांनी सुरू केला. इंग्रजीत बोलणारे
धनकड हे गावातील आणि पंचक्रोशीतील पहिले व्यक्ती होते. त्यांची इच्छा की गावातील प्रत्येक मुलगा हा इंग्रजी बोलू शकला पाहिजे. याच विचारातून त्यांनी काही वर्षापूर्वी स्पोकन इंग्लिशचे वर्ग आणि संगणक प्रशिक्षण केंद्र सुरू केलं. एक वाचनालय तिथे त्यांनी बांधलं आणि सर्व प्रकारच्या पुस्तकांचा संग्रह त्या ठिकाणी त्यांनी केलाय. गेल्या 15 वर्षात 2,500हून अधिक महिलांना या ठिकाणी मोफत प्रशिक्षण देण्यात आलंय. गरजू महिलांना मोफत शिलाई मशीन देण्यात आली आहे. प्रशिक्षणादरम्यान महिलांना कापड आणि धाग्याचा खर्चही उचलावा लागत नाही, ही व्यवस्था करण्यात आली आहे. खरं म्हणजे श्री जगदीप धनखडजी देशातील दुसऱ्या क्रमांकाच्या सर्वोच्च स्थानापर्यंत त्यांचा पोहोचण्याचा हा प्रवास खूप रंजक आहे. चित्तोडगड येथील सैनिक स्कूलमध्ये शिक्षण घेतल्यानंतर त्यांनी राजस्थानच्या प्रतिष्ठित महाराज कॉलेज जयपूरमधनं पदवी पूर्ण केली आणि भौतिकशास्त्रात BSc पदवी मिळाली. त्यानंतर 1978 मध्ये जयपूर विद्यापीठात LLB अभ्यासक्रमाला त्यांनी प्रवेश केला. जगदीप धनखडजींनी कायद्याची पदवी घेतल्यानंतर सुरुवातीला राजस्थान उच्च न्यायालय आणि त्यानंतर सर्वोच्च न्यायालयात वकिली केली आणि 1988 पर्यंत ते देशातील नामवंत वकिलांपैकी एक वकील बनले. सिनियर काउन्सिल म्हणूनही डेझिग्नेटेड काउन्सिल झाले. माननीय धनखडजींची राजकीय कारकीर्द सुमारे 30 वर्षाची आहे. 1989 मध्ये ते सक्रिय राजकारणात आले आणि त्याच वर्षी झुंझुनू येथून निवडणूक जिंकून 9व्या लोकसभेसाठी खासदार म्हणून निवडून आले. एप्रिल 90 ते नोव्हेंबर 90 त्यांनी स्वर्गीय श्री चंद्रशेखरजी यांच्या सरकारमध्ये केंद्रीय संसदीय कामकाज खात्याचे राज्यमंत्री म्हणूनही काम केले. त्यानंतर त्यांनी राजस्थानच्या राजकारणात प्रवेश केला. 1993 ते 98 या काळात अजमेरा जिल्ह्यातील किसनगंज विधानसभेचे या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व देखील त्यांनी केले. 2019 मध्ये पश्चिम बंगालचे राज्यपाल म्हणून त्यांची नियुक्ती झाली. त्या काळामध्ये सातत्याने संविधानाची पायमल्ली होणार नाही याकरता त्यांनी अतिशय कडक निर्णय घेतले आणि तिथल्या सरकारसोबत समन्वय साधून कधी आवश्यकतेनुसार कडक निर्णय घेऊन त्यांनी संविधान हे सर्वोपरी आहे अशा प्रकारचा त्या ठिकाणी एक नियम तयार केला आणि त्याचा दंडक घालून दिला. खरं म्हणजे संसदीय कामकाजाचा त्यांचा अनुभव दांडगा आहे आणि ते विधितज्ञ देखील आहेत, सिनियर काउन्सिल आहेत, देशामध्ये उत्तम त्यांचं नाव आहे. अशा प्रकारचा एक विधितज्ञ हा कायदे मंडळाच्या प्रमुखपदी आणि उपराष्ट्रपतीपदी त्या ठिकाणी ते निवडून आले. ही खरोखर अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. मी त्यांचे देखील अतिशय मनापासून अभिनंदन करतो. त्यांनाही पुढील वाटचालीकरता शुभेच्छा देतो. माननीय राष्ट्रपती महोदया आणि माननीय उपराष्ट्रपती महोदय या दोघांच्याही अभिनंदनाचा प्रस्ताव या ठिकाणी मी मांडतो आणि माननीय सभापती महोदय आपल्याला विनंती करतो की हा प्रस्ताव पास झाल्यानंतर या लोकसेवेप्रती एक जिद्दी आणि समर्पित अशा प्रकारच्या व्यक्तिमत्वाचं नाव आहे. भारतासारख्या खंडप्राय देशाच्या राष्ट्रपती पदाच्या उमेदवार म्हणून ज्यावेळेस श्रीमती द्रौपदी मुर्मू यांचा जीवन प्रवास लोकांच्या समोर आला तो थक्क करणारा अशा प्रकारचा जीवन प्रवास होता. विशेष
श्रीमती द्रौपदी मुर्मू या आमच्या सगळ्यांसमोर एक गिरीश दत्तात्रय महाजन, श्री गुलाबराव रघुनाथ पाटील, श्री दादाजी दगडू भुसे, श्री संजय दुलीचंद राठोड, श्री सुरेश भाऊ दगडू खाडे, श्री संदीपानराव आसाराम भुमरे, श्री उदय रवींद्र सामंत, श्री तानाजी जयवंत सावंत, श्री रवींद्र दत्तात्रय चव्हाण, श्री अब्दुल सत्तार, श्री दीपक वसंतराव केसरकर, श्री अतुल मोरेश्वर सावे, श्री शंभूराज शिवाजीराव देसाई, श्री मंगल प्रभात लोढा। आज दिनांक 17 ऑगस्ट 2022 रोजी माजी विधानसभा अध्यक्ष मान्य श्री हरिभाऊ बागडे व सन्मान्य सदस्य श्रीमती मुक्ताताई टिळक यांचा वाढदिवस असल्यामुळे आपण सर्वजण त्यांना शुभेच्छा देऊ। आज प्राप्त झालेले सर्व सदन प्रस्तावांच्या सूचनांना मी दालनात अनुमती नाकारलेली आहे। अभिनंदन पर प्रस्ताव। अभिनंदनाचा प्रस्ताव आहे तो झाल्यावर घेऊ। अभिनंदनाचा प्रस्ताव आहे राष्ट्रपती उपराष्ट्रपतींचा आहे। राष्ट्रपती उपराष्ट्रपतींचा आहे। मला वाटतं सन्मान्य नाना आपण राष्ट्रपती उपराष्ट्रपतींचा अभिनंदनाचा प्रस्ताव आहे त्यावरती आपण चर्चा घेऊ। बोला अध्यक्ष महाराज, आपल्याला अध्यक्ष महाराज तो अधिकार आहे अध्यक्ष महाराज, मला त्याच्यामध्ये कुठेही दुमत नाही अध्यक्ष महाराज। पण अतिवृष्टीमुळे महाराष्ट्रामध्ये जी काही परिस्थिती आज आहे, आज गोंदिया भंडारा गडचिरोली हे जिल्हे सगळे पाण्याखाली आहेत अध्यक्ष महाराज। नागपूर जिल्हा पाण्याखाली आहे, माननीय उपमुख्यमंत्र्यांचा जिल्हा पाण्याखाली आहे अध्यक्ष महाराज। आणि घरपट्टीत लोकांची शेतीचं पूर्ण शेती उद्ध्वस्त झाली अध्यक्ष महाराज। आणि ही याच्यापेक्षा महत्वाची बाब होऊ शकत नाही अध्यक्ष महाराज। आणि म्हणून थांबा ना अध्यक्ष महाराज, जय बडी राजा अध्यक्ष महाराज। पण मी तुम्हाला एक सांगतो अध्यक्ष महाराज की ही जी काही परिस्थिती आज आहे, आपण अभिनंदनाचा प्रस्ताव येतोय माननीय राष्ट्रपती महोदयांचा आणि माननीय उपराष्ट्रपतीचा, त्याच्यावर आपण सगळे बोलू अध्यक्ष महाराज। पण या राज्याचा अन्नदाताच आज जो अडचणीत आला अध्यक्ष महाराज, त्याच्याबद्दलची पण भूमिका अध्यक्ष महोदय तुमच्याकडून आम्हाला अपेक्षा आहे। तुम्ही नाही देऊ शकता अध्यक्ष महाराज, सरकारला सांगा अध्यक्ष महाराज। निश्चित उद्या आपल्याकडे गुरुवार असल्यामुळे विरोधी पक्षाचा प्रस्ताव येणार आहे चर्चेसाठी। आपण कामकाजात पण तशी सोय केली आहे। मला खात्री आहे हा अत्यंत महत्वाचा विषय असल्यामुळे विरोधी पक्ष आपल्या प्रस्तावात त्याची मांडणी करणार याची मला खात्री आहे। त्यामुळे उद्या आपण या प्रस्तावामार्फत चर्चा घेऊ। अध्यक्ष महोदय, माननीय अध्यक्ष महोदय, सगळ्या परिस्थितीवर सरकार नजर ठेवून आहे। स्वतः मुख्यमंत्र्यांनी या संदर्भात बैठक घेतली आहे, दौराही केला आहे आणि निश्चित या परिस्थितीमध्ये वेळेवर मदत व्हावी या दृष्टीने देखील सगळी पावलं उचलली जात आहेत। तथापि सदस्यांच्या भावना लक्षात घेऊन या संदर्भातलं सविस्तर निवेदन हे सरकार लवकरात लवकर करेल। चला अभिनंदन प्रस्ताव, चला काय अभिनंदन प्रस्ताव। अध्यक्ष महोदय, मी पुढील प्रमाणे अभिनंदन पर प्रस्ताव मांडतो। माननीय श्रीमती द्रौपदी मुर्मू यांची भारताच्या राष्ट्रपतीपदी तसेच माननीय श्री जगदीप धनखड यांची भारताच्या उपराष्ट्रपती निवड झाल्याबद्दल हे सभागृह त्यांचं अभिनंदन करीत आहे।
अध्यक्ष महोदय, माननीय श्रीमती द्रौपदी मुर्मू यांची भारताच्या राष्ट्रपतीपदी आणि माननीय श्री जगदीप धनखड यांची भारताच्या उपराष्ट्रपतीपदी निवड झाल्याबद्दल हे सभागृह त्यांचं अभिनंदन करते। पुन्हा एकदा अतिशय विपरीत परिस्थितीत संघर्ष करणाऱ्या श्रीमती द्रौपदी मुर्मू या आमच्या सगळ्यांसमोर एक आदर्श आहेत। त्यांचा जीवन संघर्ष आणि संकटावर मात करण्याची त्यांची इच्छाशक्ती ही आज अनेकांसाठी प्रेरणादायी आहे। त्यांची राष्ट्रपती पदासाठी उमेदवारी जाहीर झाल्यावर त्या मुंबईत आल्या होत्या, तेव्हा मी आणि उपमुख्यमंत्री आम्ही दोघंही भेटलो। नंतर त्यांच्या शपथविधीला उपस्थित राहण्याची संधी आम्हाला मिळाली। एखादी व्यक्ती इतकी डाऊन टू अर्थ असावी याचं देखील एक खूप आश्चर्यच आहे। त्या राष्ट्रपती होणार होत्या, पण कमालीची विनम्रता आणि आपण ज्या समाजातून आलो आहोत त्याचं देणं असल्याची भावना त्यांच्या असलेली पाहून देखील एक समाधान वाटलं। खरोखरच देशाच्या 15व्या राष्ट्रपती म्हणून त्यांचा कार्यकाळ अभिमानास्पद ठरेल यात आम्हाला कुणालाही तिळमात्र शंका नाही। मला महिला आणि पुरुष असा भेद करायचा नाही, तुलनाही करायची नाही। 21व्या शतकात झेप घेणारा आपला देश आहे। आज महिला कोणत्या क्षेत्रात नाहीत, सामाजिक, राजकीय, क्रीडा, संशोधन, आरोग्य, शेती, व्यवसाय, लष्कराची तीनही दलं आणि प्रशासकीय सेवा महिलांनी आपली शक्ती सगळ्या क्षेत्रामध्ये सिद्ध करून दाखवलेली आहे। श्रीमती द्रौपदी मुर्मू यांच्या रूपाने तर त्यावर कळत चढला आहे। भारताची मान अभिमानाने जगामध्ये उंचावली आहे। ही आपल्या लोकशाहीची शक्ती आहे असा संदेश जगाला गेला आहे। मी म्हणेन की देशातल्या समस्त गरीब, दुर्बल आणि मागास जनतेला जणू हे सर्वोच्च पद आज मिळालेलं आहे। अध्यक्ष महोदय, श्रीमती मुर्मू शपथ घेतल्यानंतर त्यांनी आपल्या पहिल्याच भाषणाची सुरुवात जोहार असं म्हणून केली। हा केवळ अभिवादन पर शब्द नाही, तर आदिवासी समाजात निसर्गाला, प्रकृतीला धन्यवाद देताना तो उल्लेख आहे। निसर्गाला समर्पण भावनेने सामोरे जाण्यासाठी अतिशय आदराने केलेला तो उल्लेख आहे। अध्यक्ष महोदय, राष्ट्रपती पदावर त्यांनी म्हटले, राष्ट्रपती पदावर असलं तरी माझे पाय मातीतच आहेत आणि गोरगरीब आदिवासी आणि त्यांची संस्कृती हीच माझ्यात सामावलेली आहे, हे श्रीमती द्रौपदी मुर्मू यांनी दाखवून दिलेलं आहे। जगातल्या सर्वात सुंदर अशा निवडक प्रसादात वास्तूमध्ये जिचा समावेश होतो त्या भव्य राष्ट्रपती भवनामध्ये आमची आदिवासी कन्या राहते, ही कल्पना मुळात अतिशय रोमांचकारी आहे। अध्यक्ष महोदय, राजकारण करताना नेहमीच संख्याबळाचा विचार केला जातो किंवा एखाद्या जाती पंथाचे लोकसंख्येत प्रमाण किती जास्त यावर त्याची शक्ती आणि इतर समीकरणं ठरतात आणि म्हणूनच देशाच्या लोकसंख्येत केवळ 8.5% एवढंच प्रतिनिधित्व असलेल्या आदिवासी समाजातून श्रीमती द्रौपदी मुर्मू यांचं नाव राष्ट्रपती पदासाठी घेतलं गेलं तेव्हा देखील अनेकांना आश्चर्याचा धक्का बसला। देशातील सर्व पक्ष, संस्था, संघटना यांनी त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव केला। विशेषतः देश विदेशातील देखील बड्या राष्ट्रप्रमुख यांनी त्यांचं अभिनंदन करताना व्यक्त केलेल्या भावना खूप महत्त्वाच्या वाटतात। अध्यक्ष महोदय, मनुष्य त्याच्या परिश्रम आणि मेहनतीने आपल्या जीवनात उंची गाठतो, तो कुठल्या जाती धर्माचा आहे यावर काही ठरत नाही, हा संदेश सर्वदूर गेला, हे देखील या ठिकाणी महत्त्वाचं आहे। वैयक्तिक आयुष्यातील संघर्षानंतरही निस्वार्थ भावनेने समाजाच्या सेवेमध्ये द्रौपदी मुर्मू यांनी स्वतःला कसं वाहून घेतलं ही बाब तर आपल्या सर्वांसाठी प्रेरणादायी आहे। मी त्यांच्या आयुष्यात त्यांच्यावर कोसळलेल्या संकटाचा उल्लेख इथे करत नाही, पण खरोखरच संकट सकारात्मक म्हणजे काय असं जर पाहिलं तर आपल्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडे बोट प्रत्येक जण दाखवेल। श्रीमती द्रौपदी मुर्मू यांचा जन्म 20 जून 1958 रोजी ओरिसा राज्यातील मयूरभंज जिल्ह्यात दापोसी गावामध्ये एका आदिवासी कुटुंबामध्ये झाला। आदिवासी आणि त्यातही महिला असूनही शिक्षण हेच त्यांनी आपल्या आयुष्याचं ध्येय ठेवलं। भुवनेश्वर येथे रमादेवी महिला महाविद्यालयातून त्यांनी कला शाखेची पदवी संपादन केली। विद्युत विभागात कनिष्ठ सहाय्यक म्हणून काम केलं। नंतर त्यांनी काही काळ त्या शिक्षिकाही होत्या। त्याच वेळेस त्यांनी आदिवासी समाजाच्या उन्नतीसाठी काम सुरू केलं।
अध्यक्ष महोदय, श्रीमती मुर्मू या 1997 मध्ये रायरंगपूर नगरपंचायतीच्या नगरसेविका देखील होत्या. त्यानंतर 2000 व सन 2004 मध्ये रायरंगपूर विधानसभा मतदारसंघातून त्या ओरिसा विधानसभेवर निर्वाचित झाल्या होत्या. त्यांनी ओरिसा सरकारमध्ये वाणिज्य आणि वाहतूक, मत्स्य व्यवसाय, पशुसंवर्धन खात्याच्या राज्यमंत्री म्हणूनही उत्तम कामगिरी बजावली होती. 2007 मध्ये त्यांना सर्वोत्कृष्ट आमदार म्हणून नीलकंठ पुरस्काराने ओरिसा विधानसभेने गौरवलं होतं. त्यानंतर ते 2015 ते 2021 या कालावधीत झारखंडचे राज्यपाल म्हणून त्यांनी काम पाहिलं. राष्ट्रपती पदावर श्रीमती द्रौपदी मुर्मू यांची झालेली निवड आपल्या सर्वांसाठी अभिमानास्पद आहे. आदिशक्ती म्हणून मातृभक्त, स्त्रीभक्त शक्ती समोर नतमस्तक होणारी संस्कृती अशी आपल्या संस्कृतीची ओळख आहे. भारताने नेहमीच महिला सबलीकरणासाठी पहिलं पाऊल टाकून जगासमोर आदर्श ठेवला आहे. याच परंपरेचा गौरव आणि अभिमान म्हणून श्रीमती मुर्मू यांची निवड ओळखली जाईल. आदिवासी समाजातून येऊनही उच्च शिक्षित आणि समाजकारणात अग्रभागी राहिलेले नेतृत्व म्हणून श्रीमती मुर्मू यांची ओळख आहे. त्यांच्या निवडीने आदिवासी समाजाच्या प्रगतीसाठी आणि त्यातील विविध घटकांना विकासाच्या मुख्य प्रवाहामध्ये सामावून घेण्यासाठी मुळे या प्रक्रियेला मोठा हातभार लागणार आहे. श्रीमती मुर्मू आपल्या पदाच्या माध्यमातून भारतीय संस्कृतीचा गौरव वाढवण्यासाठी आणि बलशाली प्रजासत्ताक निर्मितीसाठी महत्त्वाचे योगदान देतील हा दृढ विश्वास आम्हाला सगळ्यांना आहे. त्यांची निवड हा मनामनात प्रखर राष्ट्राभिमान जागृत करणारा क्षण आहे. या निवडीसाठी श्रीमती मुर्मू यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि त्याचबरोबर या निमित्ताने या देशाचे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी साहेबांचेही आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. 130 कोटी जनतेच्या या देशातून त्यांनी हा हिरा शोधून काढला. हिऱ्याला झळाळी जशी त्याला लाभलेल्या कोंदणामुळे शोभून दिसते, अधिक उठून दिसते, त्याप्रमाणे या भारत नावाच्या कोंदणात मोदीजींनी हा हिरा बसवला आहे. आदिवासी समाजाचा हा गौरव आहे, त्यांना मुख्य धारेत आणण्याचे हे पाऊल आहे. त्यासाठी मी प्रधानमंत्री महोदयांचं देखील अभिनंदन करतो आणि पुन्हा एकदा राष्ट्रपती महोदयांचं मी अभिनंदन करतो. अध्यक्ष महोदय, भारताचे नवनियुक्त उपराष्ट्रपती श्री जगदीप धनखड यांचं देखील मी मनापासून अभिनंदन करतो. राजस्थानमधील झुंझुनू जिल्ह्यातील किठाणा गावात एक शेतकरी कुटुंबात त्यांचा जन्म झाला. चित्तोडगड येथील सैनिक शाळेतून आपले शालेय शिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांनी भौतिकशास्त्र या विषयामध्ये पदवी संपादन केली. नंतर त्यांनी राजस्थान विद्यापीठातून कायद्याची पदवी प्राप्त केली. श्री धनखड यांनी सुरुवातीस काही काळ राजस्थान उच्च न्यायालयात वकिली देखील केली. त्यानंतर सर्वोच्च न्यायालयामध्ये देखील त्यांनी वकिली केली. राजस्थान उच्च न्यायालयाच्या बार असोसिएशनचे ते अध्यक्ष होते. श्री धनखड यांनी सन 1989 साली राजकारणात प्रवेश केला. ते 1989 मध्ये राजस्थानातील झुंझुनू मतदारसंघातून लोकसभेवर निर्वाचित झाले. सन एप्रिल 1990 ते नोव्हेंबर 1990 या कालावधीमध्ये त्यांनी केंद्रीय संसदीय कामकाज खात्याचे राज्यमंत्री देखील उत्तम कामगिरी केली. त्यांची सन 1993 ते 1998 या कालावधीमध्ये राजस्थानातील अजमेरा जिल्ह्यातील किशनगंज विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केलं होतं. श्री धनखड हे जुलै 2019 पासून पश्चिम बंगाल राज्याचे राज्यपाल देखील होते. अशा या संसदीय कामकाजाचा दांडगा अनुभव असलेल्या संसदपटूची भारताच्या उपराष्ट्रपतीपदी निवड झाली आहे. त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. धन्यवाद. एक अध्यक्ष महोदय, माननीय विरोधी पक्षनेत्यांनी माझी विनंती आहे की वरच्या सभागृहाचं कामकाज 12 वाजता सुरू होईल, तिथे प्रस्ताव मांडायला मला जावं लागेल. त्यामुळे लेईंग मधलं फक्त ज्या पुरवणी मागण्याचं लेईंग करायचं आहे ते 1 मिनिटात होईल, तेवढी आपण माझी विनंती होती. ठीक आहे अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2022-23च्या पुरवणी मागण्या सभागृहात सादर करतो व असे करीत असताना मी सभागृहाच्या असे निदर्शनास आणू इच्छितो की भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 205 व 203 खंड 3 खाली मिळालेल्या अधिकारात महाराष्ट्राच्या माननीय राज्यपाल महोदयांनी सन 2022-23च्या पुरवणी मागण्या विचारात घेण्यात याव्यात अशी शिफारस या सन्माननीय सभागृहास केली आहे. सन 2022-23च्या पुरवणी मागण्या सभागृहात सादर करण्यात आल्या आहेत. पुरवणी मागण्यांचे वितरण पत्र मान्य सदस्यांना महाराष्ट्र विधानमंडळाच्या व शासनाच्या संकेतस्थळावरून तसेच
टपालखान्याद्वारे उपलब्ध करून देण्यात येत आहे. या मागण्यांवर चर्चा व मतदान दिनांक 22 व 23 ऑगस्ट 2022 रोजी होईल. दिनांक 22 व 23 ऑगस्ट 2022 रोजी चर्चा व मतदानासाठी जे विभाग प्राथम्य क्रमात घेण्यात येतील त्या विभागांवरील कपात सूचना दिनांक 23 ऑगस्ट 2022 रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत स्वीकारल्या जातील. अध्यक्ष महोदय, सभागृहाचे नेते राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे साहेबांनी आज सभागृहामध्ये भारताच्या राष्ट्रपती आणि भारताचे उपराष्ट्रपती यांचा अभिनंदनाचा जो ठराव इथं मांडलेला आहे त्याला अनुमोदन देण्याकरता, त्याला पाठिंबा देण्याकरता मी इथं उभा आहे. अध्यक्ष महोदय, भारतासारख्या जगातल्या सर्वात मोठ्या लोकशाही देशाच्या सर्वोच्च स्थायी राष्ट्रपतीपदी सन्माननीय द्रौपदी मुर्मूजी यांच्यासारखी भगिनी निवडून आली आहे आणि उपराष्ट्रपतीपदी सन्माननीय जगदीप धनखडजी यांची निवड झालेली आहे. दोन्ही नेत्यांनी आपल्या पदाचा कार्यभार देखील आता स्वीकारलेला आहे. नवीन जबाबदारी पार पाडण्यास त्यांनी दोघांनी देखील सुरुवात केलेली आहे आणि देशाच्या राष्ट्रपती उपराष्ट्रपतीपदी या दोन महान व्यक्तिमत्वांची झालेली निवड ही आपल्या देशामध्ये रुजलेल्या परिपक्व लोकशाही व्यवस्थेचा विजय आहे. भारतीय जनमानसामध्ये लोकशाही किती खोलवर रुजलेली आहे ही दाखवणारी ही खऱ्या अर्थाने घटना आहे. या सभागृहातील विरोधी पक्षाच्या वतीनं मी सन्माननीय राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूजी आणि सन्माननीय उपराष्ट्रपती जगदीप धनखडजी यांचं मनापासून अभिनंदन करतो. आपल्या नवीन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूजी यांचं अभिनंदन कौतुक करत असताना अनेकांनी देशामध्ये ज्यावेळेस त्यांनी जबाबदारी राष्ट्रपती पदाची स्वीकारली त्यावेळेस अनेकांनी त्यांचा उल्लेख पहिल्या आदिवासी राष्ट्रपती, दुसऱ्या महिला राष्ट्रपती असा केला. त्या देशाच्या पहिल्या आदिवासी आणि दुसऱ्या महिला राष्ट्रपती आहेतच, हे त्यांचं बलस्थान शक्तिस्थान आहे. नेतृत्व, कर्तृत्व, वक्तृत्व अशा अनेक बाबतीत त्यांनी आपलं कर्तृत्व सिद्ध केलेलं आपण पाहिलंय. सन्माननीय द्रौपदी मुर्मूजी या मूळच्या ओडिसाच्या आहेत. त्यांना राष्ट्रपती पदाची उमेदवारी मिळेपर्यंत आपल्यापैकी अनेकांना त्यांच्याबद्दलची विशेष अशा प्रकारची माहिती नव्हती. त्यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर जसं जसं आपण त्यांच्याविषयी जाणून घ्यायला लागलो तसं तसं त्यांच्या जीवनातले अनेक पैलू आपल्या सगळ्यांच्या कानावर यायला लागले. कौटुंबिक जीवनामध्ये अनेक धक्के सहन करून देखील समाजासाठी समर्पित भावनेने सुरू असलेलं काम त्यांनी कायम ठेवलं. राजकीय, सामाजिक, आर्थिक लाभाची अपेक्षा न ठेवता निस्वार्थी भावनेनं काम करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्या ही त्यांची ओळख ही देशाला माहिती झाली. ओडिसा राज्याच्या मयूरगंज जिल्ह्यातील एका आदिवासी पाड्यामध्ये त्यांचा झालेला जन्म आणि अत्यंत प्रतिकूल अशा प्रकारची परिस्थिती आणि पदवीपर्यंत शिक्षण पूर्ण त्यांनी केलं. शिक्षण पूर्ण झाल्यावर खऱ्या अर्थाने त्या शिक्षक म्हणून कामाला त्यांनी सुरुवात केली. आपल्या देशामध्ये दोन व्यक्ती शिक्षक पेशा असताना नंतर राष्ट्रपती झाल्या, ते म्हणजे एक सर्वपल्ली राधाकृष्णन आणि त्याच्यानंतर आताच्या राष्ट्रपती महोदया. अध्यक्ष महोदय, शिक्षण म्हणून अध्यापन करत असताना राजकीय सामाजिक क्षेत्राकडे त्या ओढल्या गेल्या. संघटना, राजकीय, शासकीय पातळीवर निरनिराळ्या जबाबदाऱ्या सांभाळत असताना देशाच्या सर्वोच्च स्थानावर भारताच्या राष्ट्रपती पदावर पोहोचणं हा गौरव सन्माननीय द्रौपदी मुर्मूजी यांचा आहे. देशातील स्त्री शक्तीचा, आदिवासी शक्तीचा, लोकशक्तीचा हा गौरव आहे असं मला वाटतं. देशाच्या स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सव वर्धापन दिनी आपण 2 दिवसापूर्वीच भारतामध्ये साजरा केला. देशाच्या अमृत महोत्सवी वर्षात आपण देशातील एक आदिवासी भगिनी राष्ट्रपती पदावर विराजमान होते यासारखी अभिमानाची गोष्ट दुसरी असूच शकत नाही. या निमित्तानं मला आणखीन एका गोष्टीचा आवर्जून उल्लेख केला पाहिजे. महिलांचं शिक्षण, महिलांचे हक्क, महिलांचं सक्षमीकरण, महिलांचं सशक्तीकरण या क्षेत्रात महाराष्ट्र नेहमीच पुढे राहिला आहे. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले
यांच्यासारख्या महामानवांनी देशातली मुलींची पहिली शाळा आपल्या राज्यात सुरू केली आणि नंतरच्या काळात अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी त्यांच्या परीने स्त्री शिक्षणाचा लढा पुढे नेला. देशाच्या राष्ट्रपतीपदी सन्माननीय द्रौपदीताई मुर्मू यांची झालेली निवड ही देशातल्या स्त्री शिक्षणाचा, स्त्री हक्काचा सक्षमीकरणाच्या लढ्याला नवी दृष्टी, नवी ताकद आणि अधिक बळ देणारी आहे. 2 दिवसापूर्वीच आपण सर्वांनी देशाच्या स्वातंत्र्य दिनाच्या अमृत महोत्सवी वर्षात वर्धापन दिनानिमित्त मोठ्या उत्साहाने साजरा केला. देशातल्या स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षात सन्माननीय द्रौपदी मुर्मूजी यांच्यासारखे व्यक्तिमत्व देशाच्या राष्ट्रपतीपदी असणं याचं एक वेगळं महत्त्व आपल्याला सगळ्यांनाच आहे. सन्माननीय राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी पदवीपर्यंत शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांनी ज्यावेळी सुरुवात केली त्याचा उल्लेख मुख्यमंत्री महोदयांनी केला की सुरुवातीला त्या नगरसेविका बनल्या, नंतर त्या आमदार बनल्या, त्याच्यानंतर त्या राज्यमंत्री बनल्या, त्याच्यानंतर त्या झारखंडच्या 2015 साली राज्यपाल झाल्या आणि राज्यपाल म्हणून नियुक्ती त्यांची करण्यात आल्यानंतर मागच्या वर्षी 2021 मध्ये त्यांचा राज्यपाल पदाचा कार्यकाळ संपला. त्यांचा राजकीय आलेख उंचावत असताना त्यांनी वैयक्तिक कौटुंबिक आयुष्यात मोठ्या संकटांना त्या सामोरं गेल्या. अध्यक्ष महोदय, सन 2009 ते 2015 या अवघ्या 6 वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांनी पती, 2 मुलं, आई आणि भाऊ असे जवळचे लोक गमावले. कोणाही व्यक्तीसाठी हे दुःख पचवणं अतिशय कठीण होतं. सन्माननीय द्रौपदी मुर्मूजी यांच्या कुटुंबांबद्दल बोलायचं तर त्यांना 2 मुलं आणि 1 मुलगी अशी 3 मुलं होती. 2009 मध्ये त्यांच्या एका मुलाचं दुःखद निधन झालं. त्यानंतर 3 वर्षांनी 2012 मध्ये त्यांच्या दुसऱ्या मुलाचं रस्ते अपघातामध्ये निधन झालं. त्याआधी पती श्यामचरण यांचंही हृदयविकाराने निधन झालं. सध्या त्यांची मुलगी इतिश्री ही ओडिसाच्या एका बँकेमध्ये काम करते. अध्यक्ष महोदय, वैयक्तिक आयुष्यावर दुःखाचा डोंगर कोसळला तरी देखील सन्माननीय द्रौपदी मुर्मू यांनी राजकीय सामाजिक कार्यावर सार्वजनिक जीवनात वावरत असताना त्यांची जाणीव इतरांना होऊ दिली नाही. राजकीय आणि सामाजिक कामावर त्यांचा परिणाम त्यांनी होऊ दिला नाही याची काळजी त्यांनी निश्चितपणे घेतली. अशा पद्धतीच्या आपल्याला राष्ट्रपती महोदया मिळालेल्या आहेत. त्याच्यामध्ये द्रौपदीताई मुर्मू यांनी 18 मे 2015 रोजी झारखंडच्या पहिल्या महिला आणि आदिवासी राज्यपाल म्हणून शपथ घेतली. अध्यक्ष महोदय, 6 वर्ष 1 महिना 18 दिवसांसाठी त्या पदावर होत्या. त्या झारखंडच्या पहिल्या अशा राज्यपाल होत्या की ज्यांना त्यांच्या 5 वर्षाचा कार्यकाळ पूर्ण झाल्यावर देखील पदावरून हटवण्यात आलं नव्हतं. सन्माननीय द्रौपदी मुर्मू जी यांना झारखंडच्या लोकप्रिय राज्यपाल म्हणून ओळखलं जातं. झारखंडच्या राजकारणातल्या सत्ताधारी आणि विरोधी अशा दोन्ही पक्षांमध्ये त्यांच्याबद्दल आदर होता आणि आहे. आज अनेक राज्यपालांच्या भूमिकेवर तसं बघितलं तर देशात संशय, शंका, वाद निर्माण होत असताना आपण पाहतो. सन्माननीय द्रौपदी मुर्मू या मात्र झारखंड राज्याच्या राज्यपाल पदाच्या कारकिर्दीत राजकीय वादातून कटाक्षाने दूर राहिलेले आपण पाहिलं. त्यांच्या राज्यपाल पदाच्या कार्यकाळात त्यांनी घेतलेली काही भूमिका चर्चेत राहिल्या. आधीचं भाजपा आघाडीचं रघुबर दास सरकार आणि झारखंड मुक्ती मोर्चाचं आत्ताचं हेमंत सोरेन सरकार अशा दोन्ही सरकारांना त्यांनी त्यांच्या काही निर्णयांवर पुनर्विचार करण्याचा सल्ला देऊन त्यांनी सादर केलेली काही विधेयकं त्यांनी विनाविलंब परत घातलेला गोंधळ असेल किंवा वॉकआउटला न जुमानता एकदा त्या सरकारमध्ये एक विधेयक अध्यक्ष महोदय मंजूर करण्यात आलं. त्यानंतर ते विधेयक राज्यपालांच्या मंजुरीसाठी गेलं. तत्कालीन राज्यपाल सन्माननीय द्रौपदीताई मुर्मू जी यांनी मे 2017 मध्ये हे विधेयक स्वाक्षरी न करता सरकारला पुनर्विचारासाठी पाठवलं. त्या विधेयकाचा आदिवासींना याचा काय फायदा अशी विचारणा त्यांनी त्यावेळी केली आणि त्यावेळी सरकारला उत्तर देता आलं नाही. शेवटी ते विधेयकाचं कायद्यामध्ये रूपांतर झालं नाही. त्याला CNT SPT कायदा दुरुस्ती विधेयक असं संबोधलं जातं. अध्यक्ष महोदय,
त्यांचं एकंदरीतच जो काही कार्यकाळ आहे तो संघर्षाने भरलेला अशा प्रकारचं जीवन आपण पाहतोय. आज महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये राष्ट्रपती सन्माननीय द्रौपदी मुर्मूजी यांच्या अभिनंदनाच्या ठरावावर चर्चा होत असताना त्यांच्या जन्मापासून राष्ट्रपती भवनापर्यंतच्या प्रवासावर एक नजर टाकली तरी संघर्ष काय असतो आणि तो कसा करायचा असतो हे शिकता येईल. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या साक्षीनं विरोधी पक्षाच्या वतीनं देशाच्या राष्ट्रपतीपदी निवड झाल्याबद्दल सन्माननीय द्रौपदी मुर्मूजी यांचं अभिनंदन करतो. त्यांच्या राष्ट्रपती पदाच्या कारकिर्दीसाठी पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. त्यांच्या राष्ट्रपती पदाच्या कारकिर्दीत देशाचं संविधान, लोकशाही व्यवस्थेचं संरक्षण होईल, महासत्ता होण्याच्या दिशेने भारताची वाटचाल अधिक गतीनं होईल असा विश्वास व्यक्त करतो आणि महामहिम राष्ट्रपती महोदयांचं मनापासून अभिनंदन करतो. अध्यक्ष महोदय, राष्ट्रपती महोदयांचं जसं आपण अभिनंदन करतोय तसं उपराष्ट्रपती सन्माननीय जगदीपजी धनखडजी यांचं देखील अभिनंदन आपण करतोय. देशाचे 14वे उपराष्ट्रपती म्हणून निवड झाल्याबद्दल सन्माननीय जगदीपजी धनखडजी साहेबांचं विरोधी पक्षाच्या वतीनं मी मनापासून अभिनंदन करतो. राजस्थानमध्ये जन्म घेतलेले जगदीप धनखडजी चित्तोडगडच्या सैनिकी शाळेमध्ये शिक्षण घेतात, ते पदवी घेतात, वकिलीचं ज्ञान संपादन करतात आणि त्याच्यानंतर 89 ते 91 या काळामध्ये साधारण 2 वर्षाचीच ती टर्म झाली अध्यक्ष महोदय, पण त्या काळामध्ये जनता दलाकडनं झुंझुनू मतदारसंघातनं ते खासदार म्हणून निवडून आलेले होते. त्यांनी काही काळ काँग्रेस पक्षामध्ये देखील काम केलं होतं. 2003 मध्ये त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि 2019 साली त्यांना पश्चिम बंगालच्या राज्यपालपदी नियुक्त करण्यात आलं. उपराष्ट्रपती होण्याआधी ते पश्चिम बंगालचे राज्यपाल होते. त्यांनी आमदारकीची निवडणूक, खासदारकीची निवडणूक अशा काही निवडणुका त्यांनी लढवल्या. परंतु अध्यक्ष महोदय, एकंदरीतच हे सगळं काम करत असताना ते जुलै 2019 मध्ये ते पश्चिम बंगालचे राज्यपाल म्हणून नियुक्ती करण्यात आल्यानंतर आज 2022 मध्ये उपराष्ट्रपतीपदी त्यांची निवड झालेली आहे. सन्माननीय धनखडजी हे क्रीडाप्रेमी आहेत, क्रीडा चळवळीतील चांगले कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात. त्यांनी काही काळ राजस्थान ऑलिम्पिक संघटना आणि राजस्थान टेनिस संघटनेचं देखील अध्यक्षपद अध्यक्ष महोदय सांभाळलं. धनखड साहेबांचं राजकारण आणि क्रीडा दोन्ही क्षेत्रातले एका वेळी वावरणं ही गोष्ट निश्चितपणे आपल्या सगळ्यांना आवडणारी आणि भावणारी अशा पद्धतीची ठरेल. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या साक्षीनं विरोधी पक्षाच्या वतीनं देशाच्या उपराष्ट्रपतीपदी निवड झाल्याबद्दल धनखड साहेबांचा अभिनंदनाचा ठराव या सभागृहात जो मांडलेला आहे त्याला मी पाठिंबा देतो. पुन्हा एकदा उपराष्ट्रपती पद महोदयांचं अभिनंदन करतो. त्यांना पुढील वाटचालीच्या करता, भावी कारकिर्दीच्या करता मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद. सन्मान्य उपाध्यक्ष. जय आदिवासी. सभागृहाचे नेते माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जो श्रीमती द्रौपदीताई मुर्मू भारताच्या राष्ट्रपती यांचा जो ठराव मांडला त्याला पाठिंबा देण्यासाठी, त्याचप्रमाणे जगदीप धनखड भारताचे उपराष्ट्रपती यांच्या अभिनंदनाच्या प्रस्तावाला पाठिंबा देण्यासाठी मी उभा आहे. श्रीमती द्रौपदीजी मुर्मू यांचा जन्म 20 जून 1958 रोजी ओरिसा जिल्ह्यातील मयूरभंज जिल्ह्यात बौदापोसी गावात एका आदिवासी कुटुंबात झाला. भुवनेश्वर येथे रमादेवी महिला महाविद्यालयातून त्यांनी कला शाखेची पदवी संपन्न केली. श्रीमती मुर्मूजी यांनी सुरुवातीच्या काळात विद्युत विभागात कनिष्ठ सहाय्यक म्हणून तर नंतर काही काळ त्या शिक्षिका म्हणून कार्यरत होत्या. शिक्षणाचे पवित्र कार्य करीत असताना आदिवासी समाजाच्या उन्नतीसाठी त्यांनी काम करण्यास सुरुवात केली. श्रीमती मुर्मूजी यांना राजकीय बाळकडू हे त्यांच्या घरातूनच मिळाले. सन 2002 ते 2009 या कालावधीत त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या अनुसूचित जमाती मोर्चाच्या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या सदस्य म्हणून कार्य केले.
तर सन 2006 ते 2009 या कालावधीत त्या भारतीय जनता पक्षाच्या अनुसूचित जमाती मोर्चाच्या ओरिसा प्रदेशाध्यक्ष होत्या. आदिवासी समाजाचा सामाजिक आणि आर्थिक विकास व्हावा यासाठी श्रीमती मुर्मूजी यांचे योगदान मोलाचे आहे. श्रीमती मुर्मूजी या 1997 मध्ये रायरंगपूर नगरपंचायतच्या नगरसेविका म्हणून निवडून आल्या. तदनंतर सन 2000 व 2004 मध्ये त्या रायरंगपूर विधानसभा मतदारसंघातून ओरिसा विधानसभेवर निर्वाचित झाल्या. त्यांनी ओरिसा सरकारमध्ये सन 2000 ते 2004 या कालावधीत वाणिज्य आणि वाहतूक, मत्स्य व्यवसाय व पशुसंवर्धन खात्याच्या राज्यमंत्री म्हणूनही उत्तम कामगिरी बजावली आहे. सन 2007 मध्ये त्यांना सर्वोत्कृष्ट आमदार म्हणून नीलकंठ पुरस्काराने ओरिसा विधानसभेने गौरविले आहे. श्रीमती द्रौपदी मुर्मूजी यांनी सन 2015 ते 2021 या कालावधीत झारखंड राज्याचे राज्यपाल म्हणूनही कार्य केले आहे. श्रीमती द्रौपदी मुर्मूजी या विपरीत परिस्थितीशी लढून देशाचे सर्वोच्च पदावर पोहोचल्या आहेत. ही बाब आपल्या लोकशाहीची शक्ती दर्शवते. वैयक्तिक आयुष्यातील संघर्षानंतरही त्यांनी निस्वार्थ भावनेने समाजाच्या सेवेत स्वतःला वाहून घेतले आहे. ही बाब आपणा सर्वांना प्रेरणादायी आहे. देशाच्या समाजाच्या सेवेत स्वतःला वाहून घेतल्या ही बाब आपल्याला प्रेरणादायी आहे. देशाच्या 15व्या राष्ट्रपती म्हणून त्यांचा कार्यकाळ अभिमानास्पद ठरेल यात तीळमात्र शंका नाही. मी त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो व त्यांचे अभिनंदन करतो. एक तीर एक कमान, सारे आदिवासी एक समान. त्याचप्रमाणे जगदीप धनगड भारताचे उपराष्ट्रपती यांचा जन्म 18 मे 1951 रोजी राजस्थान राज्यातील झुंझुनू जिल्ह्यातील किठाणा गावात एका शेतकरी कुटुंबात झाला. चित्तोडगड येथील सैनिकी शाळेतून आपले शालेय शिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांनी भौतिकशास्त्र या विषयात पदवी संपादन केली. तदनंतर त्यांनी राजस्थान विद्यापीठातून कायद्याची पदवी प्राप्त केली. श्री धनखड यांनी सुरुवातीस काही काळ राजस्थान उच्च न्यायालयात वकिली केली. तदनंतर सर्वोच्च न्यायालयातील त्यांनी वकिली केली. राजस्थान उच्च न्यायालयाच्या बार असोसिएशनचे ते अध्यक्ष होते. धनखड यांची सन 1989 साली राजकारणात प्रवेश केला. ते 1989 मध्ये राजस्थानातील झुंझुनू मतदारसंघातून लोकसभेवर निर्वाचित झाले होते. सन एप्रिल 1990 ते नोव्हेंबर 1990 या कालावधीत त्यांनी केंद्रीय संसदीय कामकाज खात्याचे राज्यमंत्री म्हणून उत्तम कार्य केले आहे. त्यांनी सन 1993 ते 1998 या कालावधीत राजस्थानातील अजमेर जिल्ह्यातील किशनगंज विधानसभा मतदारसंघाचेही प्रतिनिधित्व केले होते. श्री धनगड हे जुलै 2019 पासून पश्चिम बंगाल राज्याचे राज्यपाल होते. अशा या संसदीय कामकाजाचा दांडगा अनुभव असलेल्या संसदपटूची भारताच्या उपराष्ट्रपती निवड झाली आहे. त्याबद्दल मी त्यांचे अभिनंदन करतो व त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. धन्यवाद. सन्मान्य मुख्यमंत्र्यांनी हा ठराव मांडला आहे आणि सन्मान्य विरोधी पक्षनेत्यांनी या ठरावावर विरोधी पक्षाच्या पण भावना व्यक्त केलेल्या आहेत. तर मला वाटतं आता होऊ दे. तर सभागृहाच्या वतीने हा जो सन्मान्य मुख्यमंत्र्यांनी भारताच्या नवनिर्वाचित राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मूजी तसेच उपराष्ट्रपती श्री जगदीप धनखडजी यांच्या अभिनंदनाचा प्रस्ताव सभागृहात जो मांडला आहे आणि सन्मान्य विरोधी पक्षनेते तसंच मान्य उपाध्यक्ष यांनी आपल्या भावनाही या प्रस्तावावरती व्यक्त केल्या आहेत. तर सभागृहाच्या वतीने मी सौभाग्यवती मुर्मू मॅडम यांना श्रीमती मुर्मू मॅडम यांना सभागृहाच्या वतीने शुभेच्छा देतो. त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांच्या रूपाने भारताला एक कणखर नेतृत्व प्राप्त झालं आहे त्याबद्दलही त्यांचं अभिनंदन करतो.
त्याचप्रमाणे भारताचे उपराष्ट्रपती श्री जगदीप धनखडजी यांचीही उपराष्ट्रपती नियुक्ती झाल्याबद्दल सभागृहाच्या वतीने मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि पुढच्या वाटचालीकरताही त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. आता सदर अभिनंदनपर प्रस्ताव संमत करावा अशी सर्वांना मी विनंती करतो. अभिनंदनपर प्रस्ताव एकमताने संमत करण्यात आला आहे. अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री इथे आहेत, उपमुख्यमंत्री इथे आहेत, दोघंही आहेत. अध्यक्ष महोदय, राष्ट्रपती उपराष्ट्रपती आपली चर्चा अशी झाली होती कामकाज सल्लागार समितीमध्ये. राष्ट्रपती उपराष्ट्रपती पदाचा अभिनंदनाचा प्रस्ताव ज्यावेळेस येईल, मोठ्या व्यक्तींचा प्रस्ताव आल्यानंतर सगळ्या गटनेते किंवा इतर पण काही सन्माननीय सहकाऱ्यांना बोलायचं असतं. माझी विनंती आहे की आपण ती परवानगी द्यावी अध्यक्ष महोदय, कारण अध्यक्ष महोदय इथं बाळासाहेबांना पण बोलायचं, इतर पण मान्यवरांना बोलायचंय, तिकडच्याही लोकांना बोलायचंय. आपण आता पुढे गेलो आहोत, मान्य ना, त्यामुळे मला वाटतं नाही पुढच्या वेळेला प्रस्ताव जो येईल त्याच्यावरती आपण रेकॉर्डवर राहू शकता चर्चा ना. घेऊ. मला वाटतं आता आपण पुढे गेलो आहोत, त्यामुळे दादा माझी विनंती आहे की आपण अध्यक्ष पुढे महोदय जाऊया, पुढचं कामकाज घेऊया आणि सन्मान. मी आपल्या खाली भागवतांना विचारलेलं होतं की माझ्या नंतर भुजबळ साहेबांना बाळासाहेबांना बोलायचंय. मी नाही असं नका मुनगंटीवार साहेब, देशाचे राष्ट्रपती आहेत, उपराष्ट्रपती आहेत, काय नवी पद्धत पाडू नका, हे बरोबर नाही. एकमताने संमत केलेला प्रस्ताव आहे, त्यामुळे विचार पुढे केला जाऊया पाहिजे. आपण. आता एकमताने प्रस्ताव आपण संमत केलेला, आता पुढे जाऊया आपण, पुढे घेऊया आपण. संमत झालाय, पुढे घेऊया आपण. चला. मी आता माननीय विरोधी पक्षनेत्यांना विनंती करेन, बहुतेक आपलं कन्फ्युजन झालं, कारण त्या दिवशी आपलं असं ठरलं होतं की माननीय मुख्यमंत्री महोदय आणि विरोधी पक्ष नेत्यांनी बोलायचं. पण हे आपण म्हणतात तेही खरं आहे की ती पण चर्चा झाली होती की इतरांना बोलू द्यायचं की नाही, पण तो निर्णय त्या दिवशी झाला नव्हता. पण आता मला असं वाटतं थोडं औचित्याला धरून होणार नाही. सगळे बोलले तरी अडचण नव्हतीच, कारण शेवटी आपला अभिनंदनाचाच ठराव आहे. पण आता माननीय अध्यक्ष पुढे गेले असल्यामुळे औचित्याला धरून होणार नाही, म्हणून माझी भुजबळ साहेबांना विनंती आहे की आता आपण पुढचं कामकाज करूया. चला. लिंग अध्यादेश सभागृहाच्या पटलावर ठेवणे. मुख्यमंत्री. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने भारताच्या संविधानाच्या अनुच्छेद 213(2) क अन्वये सन 2022 महाराष्ट्र अध्यादेश क्रमांक 4 महाराष्ट्र नगर परिषदा नगरपंचायत औद्योगिक नगरी सुधारणा अध्यादेश 2022 सभागृहासमोर ठेवतो. अध्यादेश सभागृहासमोर ठेवण्यात आला. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने भारताच्या संविधानाच्या अनुच्छेद 213(2) क अन्वये सन 2022 महाराष्ट्र अध्यादेश क्रमांक 7 मुंबई महानगरपालिका आणि महाराष्ट्र महानगरपालिका सुधारणा अध्यादेश 2022 सभागृहासमोर ठेवतो. अध्यादेश सभागृहासमोर ठेवण्यात आला. उच्च व तंत्र शिक्षण मंत्री. महोदय, मी आपल्या अनुमतीने भारताच्या संविधानाच्या अनुच्छेद 213(2) क अन्वये सन 2022 महाराष्ट्र अध्यादेश क्रमांक 6 महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ सुधारणा अध्यादेश 2022 सभागृहासमोर ठेवतो. अध्यादेश सभागृहासमोर ठेवण्यात आला. ग्रामविकास मंत्री. माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने भारतीय संविधानाचे अनुच्छेद 213(2) क अन्वय महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समित्या सुधारणा अध्यादेश 2022 सभागृहासमोर ठेवतो. अध्यादेश सभागृहासमोर ठेवण्यात आला. माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने भारतीय संविधानाचे अनुच्छेद 2013(2) क अन्वय महाराष्ट्र ग्रामपंचायत सुधारणा अध्यादेश 2022 सभागृहासमोर ठेवतो. अध्यादेश सभागृहासमोर ठेवण्यात आला.
हो भास्करराव. माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने भारतीय संविधानाचे अनुच्छेद 213 2 क अन्वये महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समित्या दुसरी सुधारणा अध्यादेश 2022 सभागृहासमोर ठेवतो. अध्यादेश सभागृहासमोर ठेवण्यात आला. दोन्ही सभागृहांनी संमत केलेल्या विधेयकांना राज्यपालांची आधी संमती मिळाल्याचे जाहीर करणे. दोन्ही सभागृहांनी संमत केलेल्या विधेयकांना राज्यपालांची अधिसंमती मिळाल्या संदर्भाची यादी प्रधान सचिव वाचून दाखवतील. खालील विधेयकांना राज्यपालांची अधिसंमती मिळाली. सन 2021 चे विधानसभा विधेयक क्रमांक 36, महाराष्ट्र कृषी उत्पन्न पणन विकास व विनियमन त्रिस्तरीय सुधारणा विधेयक 2021. सन 2021 चे विधानसभा विधेयक क्रमांक 39, महाराष्ट्र सहकारी संस्था तिसरी सुधारणा विधेयक 2021. सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 9, महाराष्ट्र कर व्याज शास्ती किंवा विलंब शुल्क यांच्या थकबाकीची तडजोड करण्याबाबत विधेयक 2022. सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 10, महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ सुधारणा विधेयक 2022. सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 11, महाराष्ट्र मुद्रांक सुधारणा विधेयक 2022. सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 12, महाराष्ट्र विनियोजन विधेयक 2022. सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 13, महाराष्ट्र स्थानिक प्राधिकरणे राजभाषा विधेयक 2022. सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 14, महाराष्ट्र शैक्षणिक संस्था शुल्क विनियमन सुधारणा विधेयक 2022. सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 15, महाराष्ट्र सीओईपी तंत्रज्ञान विद्यापीठ विधेयक 2022. अध्यक्ष आणि सभाध्यक्षांची तालिका नामनिर्देशित करणे. मी महाराष्ट्र विधानसभा नियम 8 च्या पोट नियम 1 अन्वये खालील सदस्यांची सभाध्यक्षांच्या तालिकेवर नामनियुक्ती करतो. श्री संजय शिरसाट, श्री कालिदास कोळंबकर, श्री मनोहर चंद्रिकापुरे, श्री शिरीष चौधरी. शासकीय विधेयके पुरस्थापनार्थ. मी पहिले विधेयक मांडून देतो. अध्यक्ष सन महोदय, 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 22. अध्यक्ष महोदय, सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 22, महाराष्ट्र वस्तू व सेवा कर सुधारणा विधेयक 2022 मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी. प्रस्ताव असा आहे की सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 22 महाराष्ट्र वस्तू व सेवा कर सुधारणा विधेयक 2022 मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 22 महाराष्ट्र वस्तू व सेवा कर सुधारणा विधेयक 2022 मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 22 महाराष्ट्र वस्तू व सेवा कर सुधारणा विधेयक 2022 मांडतो. सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 22 महाराष्ट्र वस्तू व सेवा कर सुधारणा विधेयक 2022 मांडण्यात आले. सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 16, ग्रामविकास. मंत्री महोदय, अध्यक्ष महोदय, सामान्य सन अध्यक्ष महोदय, सन 2022 विधानसभा विधेयक क्रमांक 16 महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समित्या सुधारणा विधेयक 2022 सभागृहात ठेवतो. प्रस्ताव असा आहे की सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 16 महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती सुधारणा विधेयक 2022 मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 16 महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती सुधारणा विधेयक 2022 मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे.
होयचे बहुमत प्रस्ताव संमत झाला. सन अध्यक्ष महोदय, सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 17 महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समित्या दुसरी सुधारणा विधेयक 2022 मी सभागृहासमोर ठेवतो. सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 16 महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समित्या सुधारणा विधेयक 2022 मांडण्यात आले. सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 17 17 माननीय अध्यक्ष महोदय, सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 18 महाराष्ट्र ग्रामपंचायत सुधारणा विधेयक 2022 मी सभागृहासमोर ठेवतो. प्रस्ताव असा आहे की सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 17 महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समित्या दुसऱ्या सुधारणा विधेयक 2022 मांडण्यात 17 मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 17 महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समित्या दुसरी सुधारणा विधेयक 2022 मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? झालं ना, झालं. आता विधेयक तर होते. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला. होऊ दे, त्यांचं होऊ दे, मग घेऊ ना अध्यक्ष आपण. महोदय, सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 16 मंत्री महाराष्ट्र महोदय. जिल्हा परिषद व पंचायत समिती सुधारणा विधेयक 2022 मी सभागृहात ठेवतो. बोला. अध्यक्ष महोदय, सभागृहामध्ये अशी परिस्थिती नाहीये की आपण कामकाज रेटून न्यावं. आज कामकाजाचा पहिला दिवस आहे. काही जर उणीवा राहत असतील, चुका राहत असतील तर पॉइंट ऑफ ऑर्डर उपस्थित केला आम्ही, तर तो ऐकून तर घ्या. आपण म्हणतो पुढे गेले काय? अध्यक्ष महोदय, जर आपण काढून बघा रेकॉर्ड. आपण सन्मान्य- ऐकून घ्या ना, ऐकून तर घ्या. समजला, तुमचा मुद्दा समजला. चालवा. आपण 16 पुकारलं. आपण या ठिकाणी विधेयक क्रमांक 16 पुकारलं. मंत्री महोदयांनी 17 मंजूर करा म्हणून. मी रेकॉर्ड चेक करा. मी यापूर्वी 16 झालं, त्यानंतर 17 पुकारलं आणि 17 वरती मंत्री महोदयांनी योग्य निवेदन केलं. तुम्ही रेकॉर्ड आपण तपासून पाहू. आता सभागृह खोटं बोल. अध्यक्ष महोदय, आपण पहिलं विधेयक क्रमांक 16 पुकारलं, ते मंजूर झालं, सगळं झालं. नंतर आपण 17 म्हणाला, म्हणजे पुढचं घ्या. त्यांनी त्याला 18 केलं. तुम्ही अजूनही रेकॉर्ड काढून बघा. त्यांनी 18चं केलं. म्हणूनच सगळे म्हणत होते की जर आता 17 चालू आहे तर 17 म्हटलं पाहिजे. त्याचं होत नाहीये. आमचं म्हणणं, ग्रामविकास मंत्री ते असले, कुणी मंत्री असू द्या, त्या खात्याचं बिल मांडत असताना व्यवस्थितपणे आकडे मांडले गेले पाहिजेत. आणि त्याच्याच बद्दल ऑब्जेक्शन काही सन्माननीय सदस्य घेत होते. आमची विनंती आहे की त्या गोष्टीला आपण महत्व द्यावं, दुरुस्त करा, त्यांना समज द्या. एक तर पहिल्याच दिवशी मंत्रिमंडळ आटोपशीर आहे आता, तरी बाहेर निघून जातात. असं नाही चालत. नियमाने वागलं पाहिजे. इतर वेळेस मान्य विरोधी पक्षांनी जी सूचना केली आहे त्या अनुषंगाने रेकॉर्ड तपासून बघितलं जाईल. जर का 17च्या जागी 18 म्हणाले असतील सन्मान्य मंत्री महोदय, तर त्यात सुधारणा करायची आपल्याला निर्देश दिले जातील. चला. सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 18 अध्यक्ष महोदय, सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 18 बरोबर आहे. महाराष्ट्र ग्रामपंचायत सुधारणा विधेयक 2022 मी सभागृहासमोर ठेवतो. प्रस्ताव असा आहे की सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 18 महाराष्ट्र ग्रामपंचायत सुधारणा विधेयक 2022 मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 18 महाराष्ट्र ग्रामपंचायत सुधारणा विधेयक 2022 मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत
प्रस्ताव संमत झाला. अध्यक्ष महोदय दादा चला विधेयक मांडा. आता तीनच होते ना, किती येतात कुठलं विधेयक मांडा. अध्यक्ष महोदय 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 18 महाराष्ट्र ग्रामपंचायत सुधारणा विधेयक 2022 मी सभागृहासमोर ठेवतो. मांडतो. सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 18 महाराष्ट्र ग्रामपंचायत सुधारणा विधेयक 2022 मांडण्यात आले. चला तो मांडू दे. सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 19. आहे बरोबर आहे. अधिवेशन पूर्व जी बैठक दादा, एक असते, मिनिट. जायचंय. महोदय सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक नाही दादा 21. एक मिनिट. चला घ्या 21. अध्यक्ष महोदय, विधान परिषद 21 आहे, घेऊ दे. उपसभापतींकडे एक बैठक आहे म्हणून मी आधी घेतोय. महोदय, सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 21 महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ दुसरी सुधारणा विधेयक 2022 मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी. प्रस्ताव असा आहे की सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 21 महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ दुसरी सुधारणा विधेयक 2022 मांडण्यात अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 21 महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ दुसरी सुधारणा विधेयक 2022 मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत. प्रस्ताव संमत झाला. महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 21 महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ दुसरी सुधारणा विधेयक 2022 मांडतो. सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 21 महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ दुसरी सुधारणा विधेयक 2022 मांडण्यात आले. सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 19. अध्यक्ष महोदय, सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 19 मुंबई महानगरपालिका आणि महाराष्ट्र महानगरपालिका सुधारणा विधेयक 2022 मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी. प्रस्ताव असा आहे की सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 19 मुंबई महानगरपालिका आणि महाराष्ट्र महानगरपालिका सुधारणा विधेयक 2022 मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 19 मुंबई महानगरपालिका आणि महाराष्ट्र महानगरपालिका सुधारणा विधेयक 2022 मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत. प्रस्ताव संमत झाला. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 19 मुंबई महानगरपालिका आणि महाराष्ट्र महानगरपालिका सुधारणा विधेयक 2022 मांडतो. सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 19 मुंबई महानगरपालिका आणि महाराष्ट्र महानगरपालिका सुधारणा विधेयक 2022 मांडण्यात आले. सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 20. अध्यक्ष महोदय, सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 20 महाराष्ट्र नगर परिषदा नगरपंचायती व औद्योगिक नगरी सुधारणा विधेयक 2022 मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी. प्रस्ताव असा आहे की सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 20 महाराष्ट्र नगर परिषद नगरपंचायती व औद्योगिक नगरी सुधारणा विधेयक 2022 मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 20 महाराष्ट्र नगर परिषद नगरपंचायती व औद्योगिक नगरी सुधारणा विधेयक 2022 मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत. प्रस्ताव संमत झाला. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 20 महाराष्ट्र नगर परिषदा नगरपंचायती व औद्योगिक नगरी सुधारणा विधेयक 2022 मांडतो. सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 20 महाराष्ट्र नगर परिषदा
नगर पंचायती व औद्योगिक नगरी सुधारणा विधेयक 2022 मांडण्यात आले. शोक प्रस्ताव. मी पुढील प्रमाणे शोकप्रस्ताव मांडतो. श्री भरतभाऊ नारायणभाऊ बहेकर, माजी विधानसभा सदस्य व माजी उपमंत्री, सर्वश्री बाबूराव काशीनाथ पाचरणे, जनार्दन दत्तुअप्पा बोंद्रे, नानासाहेब शांताराम माने, रावसाहेब पांडुरंग हाडोळळे व उद्धवराव अंताराम शिंगाडे, माजी विधानसभा सदस्य यांच्या दुःखद निधनाबद्दल हे सभागृह अति दुःख व्यक्त करते. कैलासवासी भारतभाऊ नारायणभाऊ बहेकर यांचा जन्म 1 एप्रिल 1942 रोजी गोंदिया जिल्ह्यात सालेकसा तालुक्यातील आमगाव खुर्द येथे झाला. त्यांचे शिक्षण B.Com पर्यंत झाले होते. कैलासवासी बहेकर यांनी आमगाव ग्रामपंचायतीचे सरपंच म्हणून उत्तम कार्य केले होते. पंचशील मजूर कामगार सहकारी संस्था तसेच नेहरू क्रीडा मंडळाची त्यांनी स्थापना केली होती. आमगाव खरेदी विक्री सहकारी संस्था तसेच सहकारी भात गिरणी सोसायटींचे संचालक म्हणूनही त्यांनी उत्तम कार्य केले होते. सालेकसा तालुक्यातील अनेक सामाजिक व सहकारी संस्थांशी त्यांचा निकटचा संबंध होता. कैलासवासी बहेकर सन 1990 मध्ये आमगाव विधानसभा मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निर्वाचित झाले होते. त्यांनी डिसेंबर 1991 ते नोव्हेंबर 1992 या कालावधीत सार्वजनिक बांधकाम, वने व सहकार खात्याचे उपमंत्री म्हणून उत्तम कार्य केले होते. अशा या ज्येष्ठ समाजसेवकाचे मंगळवारी दिनांक 9 ऑगस्ट 2022 रोजी दुःखद निधन झाले. कैलासवासी बाबूराव काशीनाथ पाचरणे यांचा जन्म 1 नोव्हेंबर 1951 रोजी पुणे जिल्ह्यात शिरूर तालुक्यातील तोरडेबाचीवाडी येथे झाला. त्यांचे शिक्षण FY BA पर्यंत झाले होते. कैलासवासी पाचरणे यांची विद्याभारती शिक्षण संस्था तसेच बाबूराव पाचरणे कला क्रीडा सांस्कृतिक प्रतिष्ठानाचे अध्यक्ष म्हणून उत्तम कार्य केले होते. त्यांनी घोडगंगा सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक संचालक तसेच शिरूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती म्हणूनही कार्य केले होते. त्यांनी शिरूर पंचायत समितीचे सदस्य तसेच पुणे जिल्हा परिषदेचे सदस्य म्हणून कार्य केले होते. शिरूर तालुक्यातील अनेक शैक्षणिक सहकारी संस्थांशी त्यांचा निकटचा संबंध होता. शिरूर तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांनी विशेष प्रयत्न केले होते. कैलासवासी पाचरणे सन 2004 ते 2014 मध्ये पुणे जिल्ह्यातील शिरूर मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निर्वाचित झाले होते. अशा या ज्येष्ठ समाजसेवकाचे गुरुवारी दिनांक 11 ऑगस्ट 2022 रोजी दुःखद निधन झाले. कैलासवासी जनार्दन दत्तुअप्पा बोंद्रे शोक प्रस्ताव असल्यामुळे सन्मान्य सदस्यांनी बसून घ्यावे. कैलासवासी बोंद्रे यांची चिखली तालुका गृहरक्षक दलाचे तालुका कमांडर, श्रमशक्ती मजूर कामगार सहकारी संस्थेचे प्रमुख प्रवर्तक, विदर्भ माध्यमिक शिक्षा संघाचे अध्यक्ष म्हणून उत्तम कार्य केले होते. त्यांनी रेणुका देवी सहकारी दुग्ध व्यावसायिक संस्थेचे संचालक, श्री मुंगसाजी महाराज एज्युकेशन सोसायटीचे सचिव म्हणून कार्य केले होते. कैलासवासी बोंद्रे यांनी महाराष्ट्र राज्य भूविकास बँकेचे अध्यक्ष म्हणून उत्तम कार्य केले होते. त्यांनी बुलढाणा जिल्हा फळबाग भाजीपाला खरेदी विक्री संघाची स्थापना करून चिखली येथे महाबीज प्रकल्प आणण्यासाठी पुढाकार घेतला होता. कैलासवासी बोंद्रे सन
1977 मध्ये बुलढाणा जिल्ह्यातील चिखली मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निर्वाचित झाले होते अशा या ज्येष्ठ समाजसेवकाचे सोमवार दिनांक 4 जुलै 2022 रोजी दुःखद निधन झाले. कैलासवासी नानासाहेब शांताराम माने यांचा जन्म 1 ऑगस्ट 1937 रोजी बेळगाव मधील कोग नोळे येथे झाला. त्यांचे शिक्षण BA LLB पर्यंत झाले होते. कैलासवासी माने यांनी सुरुवातीस काही वर्ष उपजिल्हाधिकारी म्हणून शासकीय सेवेत काम केले. त्यांनी जयप्रकाश एज्युकेशन सोसायटीची स्थापना करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालय सुरू केले. कोल्हापूर येथील सामाजिक दृष्ट्या दुर्लक्षित घटकांसाठी असलेल्या मिस क्लार्क वसतिगृहाचे अध्यक्ष म्हणूनही त्यांनी उत्तम कार्य केले होते. कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक शैक्षणिक सामाजिक संस्थांशी त्यांचा निकटचा संबंध होता. कैलासवासी माने सन 1977 मध्ये कोल्हापूर जिल्हा वडगाव मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निर्वाचित झाले होते. अशा या ज्येष्ठ समाजसेवकाचे गुरुवार दिनांक 14 जुलै 2022 रोजी दुःखद निधन झाले. कैलासवासी रावसाहेब पांडुरंगजी हाडोळे यांचा जन्म 23 एप्रिल 1945 रोजी अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव तालुक्यातील धनेगाव येथे झाला. त्यांचे शिक्षण DHSS पर्यंत झाले होते. कैलासवासी हाडोळे यांनी धनेगाव ग्रामपंचायतीचे सरपंच, अंजनगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे सदस्य म्हणून उत्तम कार्य केले होते. त्यांनी किसान जिनिंग फेडरेशनचे अध्यक्ष तसेच अमरावती जिल्हा परिषदेचे सदस्य म्हणून कार्य केले होते. ते काही काळ अमरावती जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष होते. कैलासवासी हाडोळे सन 1985 मध्ये दर्यापूर मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निर्वाचित झाले होते. अशा या ज्येष्ठ समाजसेवकाचे रविवार दिनांक 17 जुलै 2022 रोजी दुःखद निधन झाले. कैलासवासी उद्धवराव अंताराम शिंगाडे यांचा जन्म 15 सप्टेंबर 1947 रोजी चंद्रपूर जिल्ह्यातील ब्रह्मपुरी तालुक्यातील चिंचोळी येथे झाला. त्यांचे शिक्षण 7वी पर्यंत झाले होते. कैलासवासी शिंगाडे यांची चिंचोळी ग्रामपंचायतीचे सरपंच, ब्रह्मपुरी पंचायत समितीचे सभापती म्हणून उत्तम कार्य केले होते. त्यांनी अंधश्रद्धा निर्मूलन, प्रौढ शिक्षण, व्यसनमुक्ती समाज यासाठी ब्रह्मपुरी तालुक्यात विशेष कार्य केले होते. ब्रह्मपुरी तालुक्यातील अनेक सामाजिक व सांस्कृतिक संस्थांशी त्यांचा निकटचा संबंध होता. कैलासवासी शिंगाडे सन 1999 मध्ये चंद्रपूर जिल्ह्यातील ब्रह्मपुरी मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निर्वाचित झाले होते. अशा या ज्येष्ठ समाजसेवकाचे गुरुवारी 4 ऑगस्ट 2022 रोजी दुःखद निधन झाले. सन्मान्य सदस्यांनी स्तब्ध उभे राहून शोक प्रस्ताव संमत करावा अशी विनंती आहे. ओम शांती शांती. सदस्यांनी खाली बसावे. शोक प्रस्ताव संमत करण्यात आला आहे. प्रस्तावाची एक प्रत विधिमंडळाचे स्मृतिपत्र शोकाकुल कुटुंबियांकडे पाठवण्यात येईल. अध्यक्ष महोदय, एक अतिशय महत्त्वाचं निवेदन विद्यार्थ्यांच्या कन्फ्युजनसाठी दूर करण्यासाठी आहे, म्हणून फक्त 2 सेकंद घेतो. आपल्या अनुमतीने राज्यातील काही नियोजित CET परीक्षांबाबत काही माहिती मी सदनास देऊ इच्छितो. 21 ऑगस्ट रोजी एकाच वेळेला MPSC आणि CET BED अशा 2 परीक्षा आल्यामुळे आज आपण असा निर्णय करतो की ज्या उमेदवारांनी या विषयात सोबत MPSC परीक्षेत बसले असतील त्यांनी त्वरित CET कक्षात ईमेलद्वारे अवगत करावे, जेणेकरून त्यांना CET मार्फत रविवार, सोमवार, मंगळवार 3 दिवस परीक्षा असल्यामुळे त्यातला दुसरा ऑप्शन देता येईल.
सभागृहाची बैठक आता स्थगित होत आहे. गुरुवार दिनांक 18 ऑगस्ट 2022 रोजी सकाळी 10 वाजता ते 10:45 वाजेपर्यंत सभागृहाची विशेष बैठक भरेल. विशेष बैठकीमध्ये लक्षवेधी सूचना चर्चेकरिता घेण्यात येतील. सभागृहाची नियमित बैठक सकाळी 11 वाजता सुरू होईल. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.